नमस्कार। तर आज फिश मार्केटला मी गेले होते आणि फिश घेऊन आलो आहेत आम्ही। तर हे फिश साफ कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे। आणि कसं झालं, माझं थोडंफार फिश साफ करून झाले, कोळंबी साफ करून होत आली थोडीशी। ही बघा, हे मी मुंडके ठेवलेले आहेत कोळंबीचे, ह्याचं पण आपण कालवण बनवणार आहोत। आणि ही कोळंबी आहे, प्रॉन्स कोळंबी, जी आपण सुक्की बनवणार आहे। तर मी आज तुम्हाला ह्याची पण रेसिपी दाखवणार आहे, मुंडक्यांची। कोळंबीचे जे मुंडके असतात, प्रॉन्सचे जे मुंडके असतात, त्याची पण रेसिपी आज मी दाखवणार आहे। हे आपण टाकून नाही द्यायचं, जनरली सर्व लोक टाकून देतात, तर आपण ते टाकून नाही द्यायचं, त्याची आपण रेसिपी बनवणार आहोत। तर ते स्वच्छ कसं करायचं ते पण मी दाखवते। आता बघा, मी करते स्वच्छ, दाखवते तुम्हाला, एक मिनिट। तर ही जी कोळंबी आहे पूर्ण, ही बघा, ही कोळंबी आहे पूर्ण। तर ह्याचे पुढचे जे लांब हे असतात, त्याच्या लांब धागे असतात असे, ते काढायचे विळीने चिरून, आणि हे मुंडकं असं सेपरेट चिरून घ्यायचं। मुंडकं आपल्याला ठेवायचं आहे भाजीसाठी, आमटीसाठी। पातळ रस्सा, आपण रस्सा भाजी त्याची करणार आहोत ना। आणि नंतर हे बघा, असं हे त्याचे कवच काढून घ्यायचे। कवच काढल्यानंतर ह्याच्या आतमध्ये एक धागा असतो, घाण असते ती धागा पोटातली कोळंबीच्या, तर ती आपण काढून घ्यायचे। हे पहा, असा धागा असतो त्याच्यात, तर हा धागा आपण काढून घ्यायचा आहे, असं काढून टाकायचा तो। आणि ही स्वच्छ कोळंबी मग ही अशी झालेली आहे आपली, ही आपण भाजीसाठी घ्यायची आहे। अजून दाखवते तुम्हाला, बघा, हा धागा कट करायचा पुढचा। हे मुंडकं असंच कवचासकट ठेवायचं आमटी रश्श्यासाठी। आणि नंतर हे जे आहे, असं हे कवच सोलून घ्यायचं काढून, ह्याच्या आतला धागा काढून घ्यायचा, कारण कोळंबी खूप महाग असते। आणि मग ह्याचं बाकीचे जे मुंडकेचे भाग। नमस्कार, आज संडे स्पेशल आपण कोळंबीची जी मुंडकी असतात, जी साफ करताना काढून टाकतात लोक, तर ही बघा, ही मुंडकी आहेत कोळंबीची। जे पुढचं मुंडकं असतं ते मी त्याच्या पुढच्या मिशा वगैरे काढून घेतलेत। साफ कसं केलंय ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये। तर हे आहेत मुंडकी थोडीशी माझ्याकडे। तर ह्याचं मी आज कालवण बनवणार आहे। आज संडे आहे म्हटल्यानंतर आज याचं कालवण बनवणार आहे। तर बघूया आपण आता कालवण ह्याचं, ठीक आहे। हां, आता आपण मसाला घेऊया। ह्याच्यासाठी काय लागतोय तो मी मसाला तयार करून ठेवलेला आहे थोडासा। तर त्याच्यासाठी लागणारा मसाला आपला नेहमीचाच आहे। तर हा बघा मसाला, आता दाखवते मी तुम्हाला। तर ही शिमला मिरच असते, ती आपली शिमला मिर्च भाजून, जसं आपण कांदा भाजतो तसं भाजून ही पेस्ट केलेली आहे। याच्यातच थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे। परत हे आहे ते ओलं खोबरं बारीक केलेलं आहे मिक्सरला, ते आहे। आणि टोमॅटोची पेस्ट आहे, ह्याच्यात आलं लसूण पेस्ट आहे ही। आणि हा कांदा आहे थोडासा। तर हा कांदा म्हणजे कच्चा पण मी घेतलेला आहे, आणि त्याच्यात खाली हा भाजलेला पण कांदा पेस्ट केलेली आहे। दोन्ही एकत्र मिक्स आहे, ते एकत्रच आपण भाजणार आहोत। आणि हे जे आहे, हे तेल जे मच्छी फ्राय करतो आपण, आणि ते तेल राहतं, ते तेल आज आपण यूज करणार आहे। ह्याचा आपण भाजीसाठी वापर करणार आहे। तर हे तेल वेस्ट नाही करायचं, म्हणजे टाकून नाही द्यायचं, ते आपण वापरणार आहे। आणि याची चव पण, म्हणजे फिशची जी चव असते ती सुद्धा ह्याच्यात कोळंबीमध्ये येते, खूप छान चव लागते। आणि आता आपली संडे स्पेशल आहे म्हटल्यानंतर आपलं हंडी आपण घेणार आहोत। आपली संडे स्पेशल आहे म्हटल्यानंतर हंडी पाहिजेच आपल्याला, त्याशिवाय संडे स्पेशल होत नाही आपला।
तर आता ही हांडी आपण ठेवूया गरम करायला. हांडीतच बनवणार आहे. खूप छान लागतं हांडीत जे काय आपण बनवतो ते चवीला खूप छान लागतं. पहिली जुनी माणसं जी बनवत होती मातीच्या भांड्यात सेम तशी चव येते. फक्त आपल्याकडे आता चूल नाहीये, नाही तर चुलीवर अजून ते छान लागलं असतं. तर आता ही हांडी गरम करायला ठेवूया आणि प्लस पाणी पण ठेवूया गरम करायला आपण एका साईडला. आपल्याला ह्याच्यात गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी करू नका. जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, कारण जास्त पाणी घ्यायची काही गरज नाहीये. त्याच्यासाठी शिजायला त्याला वेळ लागत नाही जास्त. आता हे तेल आपण टाकतो आहे. त्याच्यात अजून थोडंसं मी तेल अजून दुसरं टाकणार आहे, जे आपण नेहमी वापरतो ते आपण ते पण थोडंसं टाकणार आहे ह्याच्यात. ॲक्च्युली नॉनव्हेज आहे म्हटल्यानंतर थोडंसं तेल जास्त लागतंच त्याच्यामुळे थोडंसं हे केलेलं आहे. जास्त पण नाही घातलेलं. आता हे तेल तापून द्यायचं. हांडी आपली तापलेलीच आहे. तेल तापलं की आपण सुरुवात करूया. ह्याच्यात मी घेतलेला अजून मसाला सांगते तुम्हाला की हे मिरची पावडर आहे, परत हा मालवणी मसाला आहे, हा घरगुती आमचा मसाला आहे, थोडीशी हळद, अगदी थोडीशी. याला मी हळद, मीठ आणि दही लावून एक अर्धा पाऊण तास ठेवलेला आहे त्या मुंडक्यांना कोळंबीचा. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू सुद्धा लावू शकता, काय प्रॉब्लेम नाही लिंबू लावला तरी. आता हे आपण भाजून घेऊया मसाला. ह्याच्यात तो कांदा टाकलेला आहे, कच्चा कांदा आणि भाजलेल्या कांद्याची पेस्ट, हे दोन्ही पण आपण एकत्रच टाकले आणि आता भाजून घेऊया. काय होतं म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नाहीये की या कोळंबीच्या मुंडक्यांचं सुद्धा कालवण होतं, तर ते आपण आज बनवणार आहे. थोडंसं झाकून ठेवूया म्हणजे तो शिजेल, कांदा भाजेल चांगला बारीक गॅसवर थोडा वेळ. आता कोळंबीचा सीझन आहे आता फिशचा, त्याच्यामुळे कोळंबी वगैरे आता फ्रेश चांगली कोळंबी भेटते आपल्याला. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला ह्याचं कालवण बनवून दाखवते. आणि कोळंबीची पण भाजी कशी बनवायची ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. जर माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की त्याच्यात मी दाखवलेलं आहे. आणि जो कच्चा कांदा टाकलेला आहे तो पण शिजून जातो, फ्राय थोडासा तेलात होतो आणि नंतर तो शिजतो, सॉफ्ट होतो. त्याच्यामुळे काही ते म्हणजे तशी काही वेगळी चव लागत नाही. फक्त थोडासा कांदा त्याच्यात आमटीत रशात दिसावा म्हणून तो टाकलेला आहे, कच्चा कांदा. अदरवाईज कांद्याची पेस्ट आहे. आता आपण ह्याच्यात टोमॅटो पेस्ट टाकतो. एका टोमॅटोचीच पेस्ट आहे, जास्त नाही आहे हे. आणि दोन कांद्याची पेस्ट आहे, एक टोमॅटोची पेस्ट आहे आणि ही एक शिमला मिरची, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, त्याची एक पेस्ट आहे. तर ही पण आपण टाकून घेऊया. करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. हे खूप छान लागतं, करून बघा कालवण.
वेस्ट करू नका कोणतीही गोष्ट. जी वापरण्यासारखी आहे आपल्याला ती जरूर वापरा. खाऊन बघा. ट्राय केल्याशिवाय खाल्ल्याशिवाय पण तुम्हाला ते समजणार नाही. आणि नेहमी तुम्ही मग ते कधी कोळंबी आणली तर ते टाकून देणार तर ते तुम्ही म्हणजे ते वेस्ट होणार. मग त्यापेक्षा आपण कालवण बनवलं तर ते खूप छान लागतं. तुम्ही असे आखे ठेवून सुद्धा बनवू शकता. किंवा काय म्हणतो जे खेकडे म्हणजे क्रॅब असतात ते जसे तुम्ही चेचून हे करता किंवा मिक्सरला बारीक करून घेता तशी जरी पेस्ट करून ह्याची गाळून घेतली ना पेस्ट तरी सुद्धा चालू शकते. म्हणजे जसं खेकड्याचा रस्सा करतो तसंही केलं तरी चालू शकते तुमच्या आवडीनुसार. आमच्यात असंच आवडतं हे सर्वांना आखे मुंडके ठेवलेले. तर मी त्याप्रमाणे बनवते. जसं आम्हाला आवडतं आमच्या घरात आवडतं त्याप्रमाणे मी बनवते. जर तुम्हाला खेकड्याच्या रश्श्याप्रमाणे बनवायचं असेल तर तसंही बनवू शकता. कारण प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता आपापल्या आवडीनुसार. तर हे मी 1 चमचा आता घरगुती मसाला टाकलेला आहे आमचा तिखट. आणि हे आता टाकते मालवणी मसाला. हे लाल मिरची पावडर थोडीशी कलरसाठी फक्त थोडीशी टाकते. आणि एकदम किंचितशी टाकायची कारण ह्याच्यात आहे हळद आपण टाकलेली आणि मीठ पण आहे टाकलेलं त्याच्यात आपण. तर त्याचा चांगला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे मसाला तेलात. तर अजून झाकण ठेवूया आपण आणि मसाला चांगला भाजून घेऊया. थोडासा मंद गॅस केलाय. आपण याच्यात आता आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालतोय. ती पेस्ट पण आपण आता भाजून घ्यायची चांगली. बघा कसा मसाला भाजलाय तसा भाजून घ्यायचा. अजून थोडा वेळ आपण भाजायला ठेवायचा आहे. बघा आता ह्याला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. खूप छान तेल सुटलेलं आहे. तर बघू शकताय भाजलेला आहे मसाला आपला आता. तर आपण आता ह्याच्यात थोडंसं मीठ घालूया. मी ह्याच्यात मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे मी माझ्या चवीनुसार मीठ घालते त्याच्यात. तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला मीठ. आणि आता हे कोळंबी घातलेली आहे ह्याच्यात. खूप सोपी रेसिपी आहे. काही त्याच्यात अवघड नाही आहे. आणि तुम्हाला ज्याप्रमाणे थिकनेस हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. मी पातळ रस्सा भाजी बनवणार आहे पातळ त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालणारच आहे त्याच्यात. आणि ह्याचं पण आमचं पाणी सुटलेलंच सुटतं ह्याला. आता हे खोबरं घातलेलं आहे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे याच्यात. तर आता आपण आपलं मेन काम आहे आता पाणी घालायचं ह्याच्यात. थोडंसं फ्राय होऊन देऊया आणि ह्याच्यात पाणी घालूया. आता हे फ्राय झालं ना की जे हे असतं ना ते सफेद होतात मुंडकी. जराशी थोडीशी त्यांचा कलर चेंज होतो थोडासा सफेद होतात. आणि आता आपण ह्याच्यात पाणी घालणार आहे. तर पाणी आता आपण पहिल्यांदा ही जी आपली मसाल्याची भांडी आहेत ती पण आपण वेस्ट नाही जाऊन द्यायचा मसाला. बरोबर की नाही. कारण लोकांना काही लोकांना आता ह्या कोरोनामुळे अशी परिस्थिती झाली आहे की रोजचे खायचे सुद्धा वांदे झालेत. मग आपण म्हणजे बऱ्याच जणांचे रोजगार गेलेत, कामं गेलेत, पगार नाही आहेत कोणाला किंवा काही नाही. ही परिस्थिती खूप बिघडलेली आहे. तर कोणतीही वस्तू जी आपल्याला मिळते तर ती आपण वेस्ट करायची नाही आहे. त्याचा आपण उपयोग करून घ्यायचा. बरोबर का नाही. तर हे आता पाणी
झाला आता ह्याला आपण पाणी घातलेलं आहे, आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा. मला असा थिकनेस हवा आहे कारण अजून तो थोडासा घट्ट येणार. तर मी एवढा बास करते, मला एवढा बास झाला थिकनेस. आणि आता आपण आपली भाजी 10 मिनिटात तयारच. ते शिजलं की, शिजायला वेळ लागत नाही, शिजलं की ते तयारच आहे. शिजलं की लगेचच कोथिंबीर टाकून आपण सर्व करायचं. ओके, ठीक आहे. जरा शिजून देऊया आता ह्याला झाकण ठेवून. हे पहा किती यम्मी यम्मी झालेलं आहे हे कोळंबीच्या मुंडक्यांचं कालवण. आणि तरी पण आलेली आहे, खूप मस्तपैकी तरी आलेली आहे. ही बघा किती छान मस्तपैकी तरी आले. आणि आता हे शिजलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. आणि हे बघा, तर किती छान झालेलं आहे हे, यम्मी यम्मी मस्त. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. ओके, ठीक आहे. चला आता आम्ही आता जेवायला बसणार आहोत. जेवायला घेतोय आम्ही आता. तुम्ही पण या जेवायला सर्वांनी. हां, मस्तपैकी मजा करूया, पार्टी करूया. आज कोळंबीच्या मुंडक्यांची संडे स्पेशल पार्टी करूया. ठीक आहे.